कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान व संगीत अकादमी आयोजित अमृत महोत्सव स्वातंत्र्याच्या वक्तृत्व स्पर्धेत मी समाज तुकाराम बंधारे, वय 8 वर्ष। माझा विषय माझा तिरंगा। तीन रंग का नहीं ये वस्त्र है, ध्वज देश की शान है, और तीन रंग में रंगा हुआ है अपना हिंदुस्तान है अपना हिंदुस्तान है। अशा या तिरंगी झेंड्याला माझा कोटी कोटी प्रणाम। देश विविध रंगांचा, देश विविध रंगांचा, देश विविध जपणारे एकात्मतेचा स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो, प्रगतीचा भारत भूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा। कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, 150 वर्षांचे इंग्रजी राज्य संपुष्टात आले आणि आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो। दिल्ली येथे लाल किल्ल्यावर तिरंगा झेंडा कुठे ठेवला आणि फडक ओळखला। आपल्या भारत देशाला एका राज्य व्यवस्थेची गरज होती। यासाठी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली घटना समिती स्थापन करण्यात आली होती। देशासाठी एका अर्थपूर्ण व आकर्षक ध्वजाची आवश्यकता होती। मछलीपट्टणम जवळ जन्मलेल्या पिंगली व्यंकय्या यांनी तिरंगा या भारतीय राष्ट्रध्वजाची रचना केली। 22 जुलै 1947 ला घटना समितीने तिरंगा या राष्ट्रध्वजाला मान्यता दिली। तिरंगा या भारतीय राष्ट्रध्वजाच्या लांबी उंचीचे प्रमाण 3.2 आहे। तसेच राष्ट्रध्वज खादीच्या अथवा रेशमाच्या कपड्याचाच बनवला जावा असा सरकारी नियम आहे। तिरंगा हा भारत देशाच्या अस्मितेचे प्रतीक आहे। राष्ट्रध्वज तिरंगा राष्ट्रीय सण व अन्य महत्त्वपूर्ण दिवशी सन्मानपूर्वक फडकवला जातो। राष्ट्राचे प्रतीक असलेल्या राष्ट्रध्वजाला फडकवित असताना त्याचा कुठल्याही प्रकारे अवमान होणार नाही याची प्रत्येक नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे। तिरंगा झेंड्याचा आपण आदर केला पाहिजे, मान राखला पाहिजे आणि स्वाभिमान बाळगला पाहिजे। आपल्या राष्ट्रध्वजामध्ये 3 रंग आहेत म्हणून त्याला तिरंगा असे म्हणतात। तसेच राष्ट्रध्वजाच्या मध्यभागी अशोक चक्र आहे। आपल्या राष्ट्रध्वजाचा वरील रंग हा केशरी आहे। केशरी रंग हा त्यागाचे आणि बलिदानाचे प्रतीक आहे। या रंगामुळे स्वातंत्र्यासाठी भारतीय लोकांनी केलेले त्याग आणि बलिदान याची आठवण होते। राष्ट्रध्वजाचा मधला रंग हा पांढरा आहे। पांढरा रंग हा सभ्यता आणि शांतीचे प्रतीक आहे। भारत देशामध्ये विविध जाती, धर्म, भाषा, प्रांत, संस्कृती असताना सर्वजण एक आहे या भावनेने व शांतीने नांदत आहेत हे त्या पांढऱ्या रंगातून सूचित होते। राष्ट्रध्वजाचा खालचा रंग हा हिरवा आहे। हिरवा रंग हा विकास आणि समृद्धीचे प्रतीक आहे। भारत देशामध्ये समृद्धी नांदत आहेत हे त्या हिरव्या रंगातून प्रतीक होते। राष्ट्रध्वजाच्या मध्यभागी 24 आरे असलेल्या निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे। अशोक चक्र हे प्रगतीचे प्रतीक आहे। भारत देश विविध क्षेत्रांमध्ये प्रगती करत आहे व भविष्यातही प्रगती करतोय हेच अशोक चक्रातून सूचित होते, प्रतीक होते। अशा या भारत देशाची आन बान व शान असलेल्या तिरंगी झेंड्यास माझा पुन्हा एकदा मानाचा मुजरा। जय हिंद। माझे नाव समर्थ तुकाराम बंधारे। माझे नाव गाव सावकी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक। मोबाईल नंबर 9970906151। या सदर स्पर्धेत मी सहभागी झालो आहे। या स्पर्धेचा विजेता होण्यासाठी मला आपल्या लाईक, व्ह्यूज, कमेंट याचा आशीर्वाद हवा। धन्यवाद।